तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। कणकवली तालुक्यातील खारेपाटण या गावी येथून जवळ असलेल्या डोंगर भागात तावडेवाडीत पहाटे येथील घराच्या बाजूला अंगणात जमिनीला तडे भेगा गेलेल्या घरांच्या पाठीमागे काही प्रमाणात दरड कोसळली। त्यामुळे येथील नागरिक घाबरले असून घटनेची माहिती मिळताच महसूल यंत्रणेकडून कणकवली तहसीलदार दीक्षित देशपांडे, नायब तहसीलदार राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याबाबत प्रशासनाला सूचना दिल्या। खारेपाटण तावडेवाडी येथील रहिवासी असलेले बांधव आपल्या कुटुंबासह या डोंगर भागात गेली 14 वर्षापासून राहत आहेत। इथं 5 घरं असून 33 माणसं राहत आहेत। मुसळधार पावसानं डोंगरी आणि जंगल भागात राहत असलेल्या नागरिकांच्या घरांना पहाटे तडे गेले आणि काही प्रमाणात दरडी देखील कोसळल्या। त्यामुळे घरांना मोठा धोका निर्माण झालाय। भविष्यात देखील मोठा अपघात घडण्याची दाट शक्यता आहे असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।